विधिमंडळ पक्षनेते अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आज संध्याकाळी लोकल ट्रेनमधून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते डोंबिवली असा प्रवास केला। डोंबिवली येथे एका कार्यक्रमाला जाण्यासाठी ट्रॅफिकचा अडथळा येऊ शकतो, त्यामुळे कार्यक्रमाला वेळेत पोहोचता येणार नाही हा विचार करून अजितदादा पवार यांनी लोकल ट्रेनने प्रवास करण्याचा निर्णय घेतला आणि तो अंमलात आणला सुद्धा। या प्रवासादरम्यान त्यांनी सामान्य नागरिकांसोबत वार्तालाप करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या। त्यांच्यासोबत राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार प्रकाश गजबिये, माजी खासदार आनंद परांजपे यांच्यासह राष्ट्रवादीचे इतर नेते उपस्थित होते। ऐसे ही मुंबई, महाराष्ट्र और देश की तमाम खबरों को देखने के लिए आपका न्यूज़ को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और बेल आइकॉन का बटन दबाना ना भूलें।